Boys, we discussed about the chemical thermodynamics and the energy mix. बाळांनो, आपण जो चॅप्टर पाहतोय तो आहे आपला केमिकल थर्मोडायनामिक्स अँड द एनर्जी मिक्स. राईट, तुम्हाला आठवतं आपण लास्ट पिरियड पर्यंत पाहिलेला पार्ट. ओके, पण आपण लास्ट पिरियड मध्ये द नेचर ऑफ हीट अँड द वर्क आपण अभ्यासलेला आहे. अगदी बरोबर, नेचर ऑफ हीट अँड द वर्क. सपोज आता हे जे वर्क आहे तुम्हाला आठवतं, थोडंसं सांगा बरं. पहा बरं, आपण नेमकं वर्क बद्दल आपण काय सांगतो. व्हॉट इज द वर्क? तुम्ही तुमच्यापैकी बरेच जण वर्क म्हटलं की सिंपल डेफिनेशन म्हणजे फॉर्म्युला सांगून मोकळे, दॅट इज द फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट. बट यस, अगदी बरोबर. परंतु वर्क म्हटल्याच्या नंतर दॅट इज द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी फॉर द युजफुल पर्पज. राईट, म्हणजेच एखादा हेतू साध्य करण्यासाठी जी एनर्जी आपण ट्रान्सफर करतो दॅट इज द वर्क. करेक्ट. नाउ बॉयज, हे जे वर्क आहे ना, दॅट वर्क इज द प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क. हे कोणत्या प्रकारचं वर्क आहे? प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क. ओके, गुड. ना बॉयज, या प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क मध्ये परत इथं आपल्याला हेच वर्क दोन डिफरंट कंडिशन्स वरती अभ्यासायचं. In that the first condition, that is at a constant pressure, and another one is at the variable pressure. ओके, म्हणजे इथं आपण सुरुवातीला जे पाहणार आहोत या कंडिशन मध्ये प्रेशर आपण काय ठेवणार आहोत? कॉन्स्टंट. देयर इज नो चेंज इन द प्रेशर. ओके, आणि सेकंड कंडिशन आहे दॅट इज द ॲट द व्हेरिएबल प्रेशर. हे आपण नंतर अभ्यासणार आहोत. सो फर्स्टली वर्क डन, दॅट इज द एक्सप्रेशन फॉर द प्रेशर व्हॉल्यूम वर्क. बाळांनो लक्षात घ्या, प्रेशर व्हॉल्यूम वर्क इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज द मेकॅनिकल वर्क. या प्रेशर व्हॉल्यूम वर्कलाच आपण काय कन्सिडर करतो? मेकॅनिकल वर्क. राईट. मग आता हे जे मेकॅनिकल वर्क आहे म्हणजे हेच प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ जे वर्क आहे, हे वर्क आपल्याला दोन डिफरंट प्रोसेसेस मध्ये पाहायचं आहे. कोणत्या दोन डिफरंट प्रोसेस? इन दॅट द फर्स्ट इज in the irreversible process and another one is in the reversible process. It means boys, the expansion the work of expansion of gas in isothermal irreversible process. Okay, the boys, irreversible process, it means at a constant pressure. And the another work आहे ना, that is the expansion of a gas in isothermal reversible process, ज्याला आपण मॅक्झिमम वर्क म्हणतो. सो फर्स्टली आपण अभ्यासणार आहोत वर्क डन ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर. इट मीन्स द एक्सपान्शन ऑफ गॅस इन isothermal irreversible process. ओके, सो बॉयज फर्स्टली तुम्हाला काय दिसतं फळ्याच्या समोर? पहा, एक डायग्राम दिसते. म्हणजे मला हे आहे आपलं एक सिलेंडर. इथं आपल्याला गॅसियस कंपाऊंडच्या एक्सपान्शनचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? एक सिलेंडर. सो बॉयज फर्स्टली कन्सिडर अन आयडियल गॅस प्लेस्ड इन अ सिलेंडर which is fitted with the weightless frictionless piston at a constant temperature. सर्वात अगोदर आपण एक गॅस घेऊयात, एक आयडियल गॅस आपण घेऊ. हा आयडियल गॅस आपण एका सिलेंडर मध्ये फिलअप केलेला आहे, भरलेला. आता याच सिलेंडर वरती आपण काय केलं? एक पिस्टन आपण फिट केला. ओके, हा पिस्टन काय काम आहे? अरे हा पिस्टनच आपल्या लक्षात आणून देणार आहे की या ठिकाणी गॅसियसचं कॉम्प्रेशन झालं का एक्सपान्शन झालं. बरं, हा पिस्टन कसा आहे? अरे हा बाळांनो वेटलेस आहे, हा फ्रिक्शनलेस आहे. जर समजा हा वेटेड असता तर एक्सपान्शन लक्षात आलं असतं का? नाही. करेक्ट. म्हणून हा कसा वापरायचा आहे? वेटलेस. गुड. नाउ ए दॅट ए बी द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ सिलेंडर. हा सिलेंडरचा एरिया आहे. ना बॉयज, गॅस एक्सपांड्स irreversibly from initial volume V1 to final volume V2. आता इथं गॅस एक्सपांड होतोय. पहा,
करेक्ट. हा गॅस कुठून कुठपर्यंत एक्सपांड होतोय? इनिशियल व्हॉल्यूम V1 पासनं ते फायनल व्हॉल्यूम V2 पर्यंत हा गॅस एक्सपांड होतोय अगेन्स्ट अ कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर, that is the PEX. Okay, against a constant external pressure. Good. आता थोडासा विचार करा, या प्रोसेसमध्ये काय व्हायलंय? गॅस एक्सपांड होतोय. सुरुवातीला गॅस कुठं होता? V1 पर्यंत, म्हणजे हा पिस्टन इथपर्यंत होता, बरोबर. आता याचं एक्सपान्शन झालं. एक्सपान्शन म्हणजे हा गॅस प्रसरण पावला. एक प्रसरण पावला म्हणजे याचं व्हॉल्यूम कमी होईल का वाढेल? निश्चितच. In the expansion process, volume of gas increases. बरोबर. जर व्हॉल्यूम वाढलं असेल याचा अर्थ आता हा पिस्टन याच जागेवर राहील का? जर पिस्टन इथून हल्लाच नाही तर एक्सपान्शन आपण म्हणणार का त्याला? नाही. ज्या अर्थी एक्सपान्शन घडून आलं याचा अर्थ दिस पिस्टन गेट मूव्ह इन अपवर्ड डायरेक्शन. हा पिस्टन अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह झालेला आहे. वरच्या बाजूला हा पिस्टन सरकलेला आहे. ओके. हा कुठपर्यंत सरकला? V2 पर्यंत. म्हणजे या गॅसियस कंपाऊंडचं या सिलेंडर मधील इनिशियल व्हॉल्यूम किती होतं सुरुवातीचं? V1 आणि फायनल व्हॉल्यूम V2. राईट. बरं, आता इथं हा जो पिस्टन मूव्ह झालेला आहे V1 टू V2 पर्यंत, म्हणजे यानं काही ना काहीतरी डिस्टन्स ट्रॅव्हल केलं ना? अगदी बरोबर. अँड द बॉयज, दॅट डिस्टन्स, दॅट डिस्प्लेसमेंट इज द D. इथं या पिस्टनचं जे डिस्प्लेसमेंट झालं ना V1 पासून V2 पर्यंत, हे आपण कशाला इंडिकेट करूयात? D ने. ओके. नाव बॉयज, आता आपण वळूयात एक्सप्रेशन कडे, इक्वेशन कडे. नाव ओके. सो बॉयज, नाव देन व्हॉट इज द वर्क? इथं काय कार्य घडून आलेले? इथं गॅस एक्सपांड झाल्याच्या नंतर हा पिस्टन V1 पासून V2 पर्यंत काय झाला? अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह झालेला आहे. म्हणजे टोटल त्याला किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय? D एवढं. ओके. सो बॉयज, वर्क डन, दॅट इज द फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट. बरोबर. म्हणजे इथून अप्लाय होणारा फोर्स आणि त्याचं झालेलं, या पिस्टनचं झालेलं डिस्प्लेसमेंट, दॅट इज द फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट. सो बॉयज, वर्क डन, दॅट इज द W. ओके. द W इज इक्वल टू मायनस ऑफ F इनटू D. व्हॉट इज द F? That is the force. D, that's the displacement. परंतु आता काही जणांना प्रश्न असा असेल की सर आपण मायनस कशासाठी मांडलेले? बॉयज, आपल्याला साइन कन्व्हेन्शन्स माहिती आहेत ना? साइन कन्व्हेन्शन्स आठवतं? शेवटच्याच पिरियड मधला पार्ट होता पहा. इन दॅट when work is done by the system on the surrounding, then the W is negative. Okay, so that's why इथं एक्सपान्शन आहे, याचा अर्थ सिस्टीम कडनं सराउंडिंग कडे कार्य झालेलं आहे. सो दॅट्स वाय दॅट वर्क इज निगेटिव्ह. सो दॅट्स वाय द निगेटिव्ह साइन. नाव ओके बॉयज, पहा W इज इक्वल टू मायनस ऑफ F इंटू D. याला आपण म्हणूयात इक्वेशन नंबर 1 कन्सिडर केलं आपण. दिस इज द इक्वेशन नंबर फर्स्ट. राईट. बट बॉयज, व्हॉट इज द फोर्स? फोर्स दॅट इज द प्रेशर पर युनिट एरिया. म्हणजे थोडक्यामध्ये इथं आपल्याला फोर्स बद्दल सांगता येईल. पहा, प्रेशर दॅट इज द फोर्स, सॉरी, प्रेशर दॅट इज द फोर्स पर युनिट एरिया. इट मीन्स द फोर्स दॅट इज द प्रेशर इनटू एरिया. व्हॉट इज द फोर्स? दॅट इज द प्रेशर इनटू एरिया. ओके. नाव आपण एक काम करूयात, मी याच इक्वेशन 1 मध्ये ठेवून देऊ. फ्रॉम इक्वेशन 1. पहा मग, W is equal to minus of F into D. But what is the F? That is the pressure into area. Correct? So that's why W is equal to minus of PEX into A into D. हे कुठून आलं? P into A. P into A आलेला आहे या फोर्सवर. Correct? So boys, W is equal to minus of PEX into A into D. This is our equation number 2. Okay. पण जरा व्यवस्थित पहा. A काय होता? क्रॉस सेक्शनल एरिया आणि D त्या पिस्टनचं झालेलं डिस्प्लेसमेंट. बरोबर. अरे याचा अर्थ इथं
काय बदल झालेला आहे? इथं गॅसियस कंपाऊंडचं जे व्हॉल्यूम होतं V1 पासून ते कुठपर्यंत चेंज झालेलं आहे? V2 पर्यंत. करेक्ट? म्हणजे थोडक्यात बाळांनो, धिस A into D, that is the change in volume. A into D काय आहे? Change in volume. Right? So, change in volume. बरं, आपण चेंज कसा कॅल्क्युलेट करतो? चेंज कॅल्क्युलेट करत असताना ऑलवेज हायर व्हॅल्यू मायनस लोअर. इट मीन्स द फायनल स्टेट मायनस द इनिशियल स्टेट. करेक्ट? आता इथं मला सांगा बरं, मग फायनल स्टेट काय आहे? म्हणजे थोडक्यामध्ये फायनल व्हॉल्यूम काय आहे? V2 आणि इनिशियल व्हॉल्यूम V1. सो दॅट्स वाय चेंज इन व्हॉल्यूम दॅट इज द V2 मायनस V1. गुड. सो बॉयज, आला आपल्या समोर एक नवीन इक्वेशन. W is equal to minus of PEX. आता A into D, that is change in volume. It means V2 minus V1. Okay. Now final equation. W is equal to minus of PEX delta V. आता हा जो डेल्टा दिसतो ना तुम्हाला, हा डेल्टा काय रिप्रेझेंट करतो? बाळांनो, डेल्टा रिप्रेझेंट करतो चेंज. म्हणजे थोडक्यामध्ये V2 आणि V1 या दोघांमधला जो झालेला चेंज आहे, दॅट चेंज रिप्रेझेंट्स द डेल्टा. ओके? कोणतं सिम्बॉल? डेल्टा. राईट? म्हणजे याला वाचताना काय असणार आपण? चेंज इन व्हॉल्यूम. म्हणजे थोडक्यात हा डेल्टा V काय आहे? V2 मायनस V1च. फक्त त्याला आपण अशा पद्धतीने मांडू शकतो. चला बस. सो आता या ठिकाणी या वर्कमध्ये जे फायनल इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे, दॅट इज the W is equal to minus of PEX delta V. Okay? So boys, this is the expression for, कशासाठी एक्सप्रेशन आहे हे? वर्क डन इन आयसोथर्मल इरिव्हर्सिबल प्रोसेस. इरिव्हर्सिबल संपलं, एकदा कार्य घडून आलं, विषय संपला, परत याच्यामध्ये चेंजेस होणार नाहीयेत. अँड द बॉयज, धिस मायनस साइन रिप्रेझेंट्स द एक्सपान्शन ऑफ gas. It means there is the work will be done by the system into the on the surrounding. Okay, so this is the work done in the isothermal irreversible process. Okay boys, आपण अभ्यासतोय वर्क डन, आणि आता आपण जे पाहिलं पहा, that is the expansion of gas in isothermal irreversible process. Right? That is work done of expansion of gas in isothermal irreversible process. आणि याचं जे फायनल इक्वेशन आपल्याला मिळालं पहा, that final equation is, that is the W is equal to minus of PEX into delta V. अगदी बरोबर. सो बाळांनो, आता आपल्याला काम करायचं इथं की हे जे W आहे म्हणजे वर्क डन, या Wचं साइन कन्व्हेन्शन आता आपण पाहूया. ओके? जस्ट द साइन ऑफ अ W इन द डिफरंट कंडिशन्स. सो फर्स्ट कंडिशन आपण लक्षात घेऊयात, इफ दॅट कंडिशन इज द आयसोथर्मल एक्सपान्शन. आता ही जी कंडिशन आहे, ही कंडिशन कोणती म्हणतो आपण? आयसोथर्मल एक्सपान्शन ऑफ गॅस. राईट? बाळांनो, आपल्या समोर सिलेंडर आहे. जर एक्सपान्शन म्हटलं आपण म्हणजे गॅसेस कंपाऊंड जर प्रसरण पावला, राईट, बरोबर, त्याच्यामधला होणारा जो चेंज आहे, हा चेंज कसा असेल रे बॉईज? इन द एक्सपान्शन ऑफ अ गॅस V2 मायनस V1 इज ग्रेटर दॅन 0. निश्चितच इन द एक्सपान्शन ऑफ अ गॅस, right, the change in volume, that is the V2 minus V1 is greater than 0. right? बरोबर? सो बाळांनो, V2 minus V1 म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम, हे जर सपोज शून्यापेक्षा जास्त आहे असं म्हणतोय आपण, अगदी बरोबर. याचा अर्थ वी कॅन से दॅट इन दिस कंडिशन work will be done by the system on the surrounding. या कंडिशन मध्ये जे कार्य घडून आलेलं आहे, हे कार्य कोणाकडनं कोणावरती घडून आलेलं आहे? सिस्टीम कडनं सराउंडिंग वरती घडून आलेलं कार्य आहे. सो दॅट्स वाय W इज निगेटिव्ह. इट मीन्स ऑलवेज, हे जे पॉइंट्स आहेत ना, हे तुम्हाला ऑलवेज रिमेंबर, लक्षात ठेवण्यासारखे पॉइंट्स आहेत.
बाळांनो, in the isothermal expansion of a gas, always W is negative, and in that V2 minus V1 is always greater than the 0 in the expansion of gas. Now the second condition, if boys there is the isothermal compression of gas takes place. इथं मात्र त्या गॅसेस कंपाऊंडचं जर समजा कॉम्प्रेशन झालं, कॉम्प्रेशन म्हणजे अंकुचन पावणे, बरोबर. आता याच्यामध्ये काय होणार झालं की इनिशियल व्हॉल्यूम आणि फायनल व्हॉल्यूम निश्चितच याच्यामध्ये बदल असेल. म्हणजे थोडक्यात जसं एक्सपान्शन मध्ये V2 is greater than V1, so that's why V2 minus V1 is greater than 0. But in the compression V2 is less than V1. कॉम्प्रेशन मध्ये मात्र फायनल व्हॉल्यूम हे इनिशियल व्हॉल्यूम पेक्षा कमी असतं. सो दॅट्स वाय द व्हॅल्यू ऑफ द चेंज इन व्हॉल्यूम V2 minus V1 is less than 0. ओके, हा जो चेंज आहे ना V2 minus V1 चा, हा शून्यापेक्षा कमी असेल. अँड द बॉयज, या कंडिशन मध्ये जे कार्य घडून आलेले एक लक्षात घ्या ना. सपोज ही सिस्टीम एक्सपांड झाली, याचा अर्थ सिस्टीम कडनं सराउंडिंगकडे कार्य झालं, बरोबर. आता हे जर कॉम्प्रेस झालं, याचा अर्थ सराउंडिंग कडनं सिस्टीम वरती कार्य झालं, बरोबर. इनिशियल स्टेट म्हणजे माझी हाईट एवढी आहे सिस्टीमची, एवढं व्हॉल्यूम आहे, बरोबर आहे की नाही. जर एक्सपान्शन झालं तर वर जाईल, इन्क्रीज होईल एक्सपान्शन मध्ये. आणि जर कॉम्प्रेशन म्हटलं तर इनिशियल स्टेटमध्ये एवढं व्हॉल्यूम आहे, फायनल स्टेटला निश्चितच कमी होईल, अगदी बरोबर. So boys, in the compression there is the work is done by the surrounding on the system. So that's why W is positive. Why positive? Because of work is done on the system. लक्षात घ्या, जर कार्य सिस्टीम वरती घडून आलं तर ते पॉझिटिव्ह असतं, आणि कार्य सिस्टीम कडनं सराउंडिंग वरती घडून आलं तर ते निगेटिव्ह असतं. आणि सिस्टीम कडनं सराउंडिंग वरती हे केव्हा होतं? एक्सपान्शन वेळेस, एक्सपान्शन मध्ये. आणि सराउंडिंग कडनं सिस्टीम वरती केव्हा होतं? कॉम्प्रेशन मध्ये. ओके, सो बॉयज, इन द आयसोथर्मल कॉम्प्रेशन द W is positive. W is positive. गुड. आता थर्ड कंडिशन आपण लक्षात घ्या. इन थर्ड कंडिशन दॅट वर्क इन व्हॅक्यूम. आता मात्र हे कार्य आपण कुठे लक्षात घेतोय, कोणत्या कंडिशन मध्ये आपण विचारात घेतोय? इन व्हॅक्यूम. हे व्हॅक्यूम कशाला म्हणायचं? व्हॅक्यूम म्हटल्याच्या नंतर देयर इज नो प्रेशर. तिथं कसल्याही प्रकारचं प्रेशर अप्लाय केलेलं नसेल. प्रेशर नाही याचा अर्थ झिरो. आपण कॉन्स्टंट म्हणत नाही बरं का, प्रेशरच नाहीये म्हणजे याचा अर्थ किंवा काय असणार? ते झिरो. अगदी बरोबर, राईट. सपोज in the vacuum there is the external pressure is 0, so that's why W is equal to minus of Px delta V. मला सांगा Px ची व्हॅल्यू म्हणजे प्रेशर किती आहे रे? 0. 0 into delta V 0. असं होईल का बरं? 100 ला जर 0 ने गुणलं तर 1000 होतं का? नाही, ते 0च होतं. अगदी बरोबर. लाईक दॅट W is equal to 0 into delta V, that is 0. म्हणजे बॉयज इथं W काय आहे रे? 0. याचा अर्थ इन द व्हॅक्यूम इट मीन्स इन absence ऑफ प्रेशर देयर इज नो वर्क डन. जर प्रेशर नसेल तर त्या ठिकाणी कार्य होणार नाही. आणि अशाच प्रकारच्या एक्सपान्शनला आपण म्हणतो फ्री एक्सपान्शन ऑफ गॅस. काय म्हणतो आपण? फ्री एक्सपान्शन ऑफ गॅस. सो बॉयज, या 3 डिफरंट कंडिशन्स ऑलवेज तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. दीज आर वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट टुवर्ड्स द MCQs, राईट. सो दिस इज द वर्क डन इन द आयसोथर्मल irreversible. Okay, not only this is the expansion of isothermal irreversible process.